दिस न्यूज इज कोस्पॉन्सर्ड बाय एम ढूमने ज्वेलर्स। नागपुर शिवसेना शिंदे गुट की ओर से आज पूर्व विदर्भ के पदाधिकारियों की घोषणा की गई। इस वक्त किरण पांडव और सांसद कृपाल तुमाने ने गढ़चिरौली से लेकर वर्धा तक सभी जिले के पदाधिकारियों की घोषणा की है। इस वक्त पत्र परिषद के दौरान शिवसैनिक किरण पांडव ने कहा कि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जल्द ही विदर्भ का दौरा करेंगे और नवरात्रि में एक बड़ी घोषणा करेंगे जो विरोधियों के लिए एक धमाके की तरह होगी। वहीं नागपुर में कार्यकर्ता मेलावे का बहुत बड़ा आयोजन किया जाएगा। इन घोषणाओं में नागपुर लोकसभा क्षेत्र के लिए जनशेद काशीकर को संपर्क प्रमुख और सूरज गोजे को महानगर प्रमुख के तौर पर नियुक्त किया गया है। शिवसेना शिंदे साहबांची जी स्थापन झाली त्यानंतर या विदर्भामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आता लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे। काल रात्रीलाच माझी त्यांची बैठक झाली, मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा झालेली होती आणि या विदर्भामध्ये संघटन बळकट करण्याकरता पदाधिकाऱ्यांच्या ज्या नियुक्त्या करायच्या होत्या, म्हणजे सरकार बनल्यानंतर पदाधिकारी आपण बघितले की आज आपणासुद्धा माहिती आहे सर्वात जास्त खासदार आमदार आणि पदाधिकारी हे आदरणीय शिंदे साहेबांसोबत आहे आणि त्या पद्धतीचा प्रस्ताव आम्ही मुख्य निवडणूक आयुक्तांनासुद्धा दिलेला आहे, त्यावरतीसुद्धा निर्णय लवकर अपेक्षित आहे। आणि या विदर्भामध्ये आज आम्ही या ठिकाणी विदर्भातील जवळपास गडचिरोलीपासून नागपूरपर्यंत सर्व पूर्व विदर्भांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या घोषित करतो आणि यानंतर लवकरच म्हणजे आपण समजूया नवरात्रामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा हा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये असा एक एक मेळावा म्हणून होणार आहे, त्याची तारीखसुद्धा आम्ही तुम्हाला लवकरच देऊ आणि नवरात्रासारख्या पवित्र दिवसामध्ये ही विदर्भ नगरीसुद्धा एक पवित्र अशी नगरी आहे। रामटेक गड मंदिर आहे विदर्भामध्ये, नागपूरला एक आणि अमरावतीला एक असे दोन मेळावे आयोजित करण्याचे निर्देश त्यांनी कालच आम्हाला दिले। तोपर्यंत आम्ही पक्ष संघटन आमचं संघटन आता खालपर्यंत आहेच, ब्लॉकपर्यंत आहे, ज्याला आम्ही उपविभाग म्हणतो, उपविभाग म्हणजे पंचायत समिती स्तर आणि बूथ लेवलपर्यंत या सर्व ठिकाणी आमचं संघटन आहे। त्या संघटनेला आणखी बळकटी देऊन येणाऱ्या नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, त्या आम्ही भारतीय जनता पक्षासोबत युती करून लढवणार आहोत। सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आम्ही युतीमध्ये लढवणार हे निश्चित झालेलं आहे आणि त्या पद्धतीच्या सूचना आम्हाला देण्यात आलेल्या आहेत। त्या तयारीलासुद्धा आम्ही सुरुवात करतो आहे गणपती उत्सवाच्या निमित्ताने, त्याचासुद्धा आम्ही गणरायाचा एक असं ठिकाण जिथे आहे विनम्रता, विश्वासार्हता आणि आपलेपणा, चोख सोने आणि चांदीचे दागिने मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण एम ढोमणे ज्वेलर्स। खास शुभविवाहासाठी आपल्या सौंदर्याला साजेशा सोने चांदीच्या अलंकारांचे विशेष कलेक्शन, राणी हार, शाही हार, मंगळसूत्र, पाटल्या, बांगड्या, कर्णफुले, वेडिंग रिंग आणि ठुशीच्या असंख्य व्हेरायटी उपलब्ध। आमच्या शोरूमला भेट देऊन आजच निवडा तुमच्या आवडीचे दागिने आणि करा वाटचाल समृद्ध भविष्याकडे। आमचा पत्ता 47C हिमालया एक्सेलेन्स पोलीस चौकीजवळ प्रतापनगर चौक नागपूर। संपर्क करा 9423412458 किंवा 0712229018।